नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर सुमित कुमार एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर। तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बालभारतीमधील जुन्या धड्यांमधील हा एक जुना धडा। या धड्याचं नाव आहे माझे माहेर वाग्धारा। तर चला मित्रांनो, वेळ न घालवता धड्याच्या वाचनाला सुरुवात करूया। दिवस मावळ तिकडे झुकत होता, किरणांतील धग मंदावली होती, किरणे हिरव्या घनदाट वनराजीवर वर्षत होती, त्यामुळे झाडांचा हिरवा रंग झगमगत होता, डोळे दिपवत होता। वाटे गावातून निघालेला एक गाडी मार्ग त्या किरण झाडीतून शिरून अनेक नागमोडी वळण घेत एक डोंगर चढून टाळ गावावर उतरत होता। सावळ्या वाघधाऱ्याकडे निघाला होता, त्याचा अवखळ कारवानी घोडा आज शांत चालला होता। सावळ्याचा धिप्पाड देह त्याच्या अफाट कारणीला साजत होता, मोठे मस्तक, त्यावर तेवढेच मोठे पागोटे, रुंद चेहरा, तीक्ष्ण डोळे, दाट भुवया, नोकदार नाक, पिळदार मिशा, भरदार गर्दन, प्रचंड छाती आणि हातात तव्याएवढी लखलखीत कुराड असा तो सावळा घोड्यावर बसला होता। त्याची नजर त्याच्या पुढे धावत होती। समोरच्या डोंगरावरून दोन माणसे खाली येताना सावळ्याला दिसली। त्यापैकी एक स्त्री होती आणि एक पुरुष होता। ते दोघे कोण असतील याचाच विचार सावळा करू लागला। त्याने घोड्याला टाच मारली, तो वळणापाठी वळणे ओलांडू लागला। तो वेगाने पुढे जात होता आणि ती दोन माणसे भराट्याने खाली येत होती। एका वळणावर ती सावळ्याला दिसायची, तर दुसऱ्या वळणावर ती दृष्टी आड व्हायची। त्या दोन माणसांमध्ये नी सावळ्यांमध्ये एकच वळण उरले। आता ती दोन माणसे समोर येणार म्हणून सावळ्याने घोड्याला टाच मारली आणि त्याची निराशा झाली। इतका वेळ दिसणारी ही दोन माणसे आता एकाएकी नाहीशी झाली होती। हे असे कसे झाले? ती दोन माणसे कोठे दडली? सावळ्याने त्या मार्गावर पाचोळ्यात उमटलेली पावले पाहिली आणि ज्या ठिकाणी त्या दोन माणसांनी मुख्य मार्ग सोडला होता त्या जागी त्यानेही मार्ग सोडला आणि किरण झाडीत तो त्यांचा शोध करत जाऊ लागला। जाता जाता त्याने बाजूच्या उंच गांजणीच्या गवतावर पाहिले आणि चकित होऊन तो थांबला। समोरचं गांजणीचे गवत शांत उभे होते, पण काही कांड्यांचे शेंडे थरथर कापत होते। तो प्रकार सावळ्याने हेरला, तो धारधार आवाजात गरजला, आता बाहेर या। तशी ती दोन माणसे थरथर कापत बाहेर येऊन गुन्हेगाराप्रमाणे सावळ्यापुढे उभी राहिली। त्यापैकी एक तरुण मुलगी होती, तिचा तर तोंडचे पाणीच पळाले होते। सावळ्याने त्या तरुणीला पायाच्या नखापासून ते डोकीच्या केसापर्यंत न्याहाळून घेतले आणि आपली नजर दुसऱ्या इसमाकडे वळवली। हातातील कुराड सरळ धरून सावळ्या म्हणाला, कोण तू? तुझं नाव काय? मी जयसिंगपूरचा दादा पाटील। ही तुझी कोण? ही माझी लेक काशी। दादा पाटील काखेतील गाठोडे खाली ठेवून हात जोडून म्हणाला, तुझं नाव मी ऐकून आहे, तुझा बोलभाला मला ठाव आहे। हे दागिनं घे, पण सावळा माझ्या लेकीच्या अंगाला हात लावू नका, मी लेकीच्या अब्रूसाठी 2000 रुपये देईन। तेवढ्यात सावळ्याची जोरदार चपराक दादा पाटलाच्या तोंडावर कडाडली, तसा तो कोलमडून खाली पडला। काशीबाई किंचाळली। सावळा कुराड उगारून गरजला, उठ उभा रहा, आता मारू नग। दादा पाटील गाल चोळत उठला। सावळा म्हणाला, मारू नका का? तुला ठारच मारायला पाहिजे, तूच तेवढा अब्रूदार आणि आम्ही अब्रू सोडलीया असं तुला कोणी सांगितलं? बोल, माझं चुकलं, दादा पाटील खिन्न सुरात म्हणाला। सावळा एक पाऊल पुढे टाकून म्हणाला, सरळ उभा रहा, कुठं गेला होतास? टाळगावला, काशीबाईला सासरी घेऊन। मग परत का आणलीस? जावई काशीला घरात घेत नाही। कशाबाई घरात घेत नाही? लग्नात म्या हुंडा कबूल केला होता, ती रक्कम माझ्यानं चुकवली गेली नाही म्हणून। किती हुंडा कबूल केला होतास? 15,000। एवढी रक्कम का कबूल केलीस? लेकीच्या सुखासाठी आणि मातब्बर पाहुणा जोडावा म्हणून। तू हैवान आहेस, सावळा जळजळीत स्वरात म्हणाला। तुझ्या जावयाचं नाव? टाळगावचा राजाराम पाटील, दादा पाटील बडक्या आवाजात उत्तरला। मग चल तर, सावळ्या गरजला, कुठं? दादाला कापरं भरलं। सावळा भडकला, म्हणाला, माझ्या मागून गुमान चल, बरं चलतो। ते तिघे मुख्य वाटेवर आले, घोडा तसाच उभा होता। त्याच्याकडे पाहत पुन्हा सावळ्याने हुकूम केला, पोरीला घोड्यावर बसव आणि चल। दादा पाटलाने काशीला घोड्यावर बसवली। आता कसला प्रसंग वाढून ठेवला आहे याचा विचार करून काशीचा प्राण कंठात आला होता। सावळा काशीला घेऊन टाळगावची वाट चालू लागला। दिवस बुडाला, कडूसे पडले, तोंड ओळख मोडली
आणि सावळा काशीला घेऊन टाळगावात शिरला. राजाराम पाटलाच्या वाड्यापुढे येताच त्याने वाघ गरजावा तशी आरोळी ठोकली, राजाराम पाटला भाई रे. ती हाक ऐकून राजाराम चमकला, अशी उर्मट हाक कुणी मारली? त्याला राग आला, चटकन उठून त्याने कुऱ्हाड घेतली. कंदिलाच्या प्रकाशात त्याची कुऱ्हाड चमकली. तो डिरकला, कोण आहे? मी सावळा आहे. सावळा म्हणाला, ती कुऱ्हाड तिथंच टाकून मोर ये, नाहीतर तुझं मुडकं वाघदऱ्याकडे जाईल. चल ये. सावळा हे नाव आणि ती जबर धमकी ऐकून राजारामाच्या हातची कुऱ्हाड गळून पडली. त्याला धडकी भरली, त्याच्या आई बहिणीला कापरे भरले. म्हातारा भेदरला आणि राजाराम अंगणात आला. म्हणाला, ना नाही काय म्हणता, बाई कोण आहे? सावळ्याच्या डोळ्यात जाळ पेटला, त्याची कुऱ्हाड लकाकली. ही माझी बायको काशी. राजाराम रडवा चेहरा करून उत्तरला, हिला घरात का घेत नाहीस? सावळ्याने करड्या सुरात सवाल केला. एक पाऊल पुढे टाकले, वातावरण तंग झाले. राजारामाची पाचावर धारण बसली. म्हणाला, चूक झाली, माफी करा. आता मी काशीला दुःख देणार नाही. त्याने पटकन दादा पाटलाचे पाय धरले. त्याची आई नि बहीण त्यांनी काशीला घरात नेली. मग सावळा शांत झाला. म्हणाला, ही काशी माझी लेख आहे, हिला दुःख देऊ नका, नाहीतर मी तुझं डोसकच मारीन, तुझ्या घरादारावर दुःखाचा डोंगर रचीन. अरे 15,000 हुंडा दिला नाही म्हणून बायकूला बाहेर घालवतोस? हुंडा घेणं बरं नाही. नाही नाही, आता अशी अगळी होणार नाही. राजारामाने हात जोडले. सावळा मागे सरला, तारकन उठून घोड्यावर बसला आणि वाऱ्याच्या वेगाने वाघदऱ्याकडे गेला. काशीचे नांदणे लागल्यामुळे त्या खोऱ्यामध्ये एक नवे पर्व सुरू झाले होते. गावोगावच्या लेकींचे बाप सावळ्याला भेटत होते. नी जावयांच्या कुकरमांचा पाडा वाचत होते. मग सावळा त्या गावाला जाऊन त्या त्या जावयाची रग जिरवत होता. कित्येक मुलींचे संसार हुंड्याबाई नाचले होते, ते सावळ्यामुळे सोन्याचे झाले होते. अनेक लेकी सावळ्याला दुवा देत होत्या. काशी तर सावळ्याच्या उपकाराने दिपलीच होती. ती मनात म्हणत होती, सावळ्याला उदंड आयुष्य लाभू दे, त्याला अपार बळ मिळू दे, त्याच्या तलवारीला धार येऊ दे आणि त्याच्या सुखाची मला रोज खबर कळू दे. माझे माहेर जयसिंगपुरात नसून ते वाघदऱ्यामध्ये आहे. तर मित्रांनो, किती इंटरेस्टिंग धडा होता ना. तर तुम्हाला हा धडा कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूयाच असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.